श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. 18 जुलैपासून सुरू होत असलेलं विधानसभेचं पावसाळी अधिवेशन पुढे ढकलण्यात आलंय. महाराष्ट्र विधिमंडळानं अधिकृत पत्रक जारी करत याबाबत माहिती दिली आहे. मात्र हे अधिवेशन पुढे ढकलण्यामागचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. विधानसभेचं पावसाळी अधिवेशन येत्या 18 जुलैपासून सुरू होणार होतं, पण संसदीय कार्य विभागाच्या सूचनेनुसार हे अधिवेशन पुढे ढकलण्यात आलंय. अधिवेशनाची नवी तारीख जाहीर करण्यात आलेली नसून संसदीय कार्य विभागानं कळवल्यानंतर पुढची तारीख जाहीर करण्यात येणार असल्याचं प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. झिरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.